माझे हात घालायचे. बोल, कुणासाठी काम कर? राजांसाठी. कुणासाठी? राजांसाठी माझं काम करायचं काय? माझ्यासाठी काम करणार नाही. माझ्यासाठी काम काम कुणासाठी करणार? मी राजांचंच काम करतो. बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. ठेवलं आता ये बस. बाहेर. तुझ्यासारखी हुशार व्यक्ती मी दुसरी पाहिजे. मी तसं टकले विचार पाया खाल्लं तर काय होत नाही गो. होत नाही काम करणार. तू असं ऐकणार नाही. तू मार खाल्लास तरी तेच बोलतो. आता एकच करणार. झाले मी राजा. तुझ्या बायका मुलांना आता पाय तुझ्या पाया पडतोय. पाया पडतोय. पाय काप. माझ्या घराकडे जाऊ नको रे. का? ते आता काय सांगलं. तुझ्या बायका मुलांना घेऊन जाणार. नको. हा. माझी पोरांना हा. अपूर्वाची ताकद फक्त ताकद जॉबला गेले असता माझ्या बाबा माझ्या पोरांक मत हात लावू नको. मग त्यांचा काही इजा करू नको. बाहेर होईल घेऊन जा. मुलांना नेऊ नको. बायको हवी तर घेऊन जा. अरे बाबा तुका आता भरून सांगलंय ना. भरून खाना बसून घेऊन जाते. आनंदाने गेला. नाते घेऊन जाते. पण 3 सणावाराकडे पोहोचले. सणावाराकडे पोहोचायचं.